राज्यात भाजप, शिंदे सेना आणि अजित पवार राष्ट्रवादी गट हे सत्तेत एकत्र आहेत। त्यामुळे भविष्यात कदाचित दीपक केसरकर हे लोकसभा लढवतील आणि त्यांना नारायण राणे यांची गरज लागेल, म्हणून कदाचित ही भेट असेल असं वक्तव्य राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेश चिटणीस MK गावडे यांनी व्यक्त केलंय। प्रवीण भोसले अपक्ष उमेदवार ज्यावेळी या ठिकाणी सावंतवाडी मतदारसंघात उभे राहिले काय त्यावेळी आदरणीय पवार साहेबांच्या विनंतीमुळे राणे साहेबांनी मदत करून त्याच्यासाठी खास हेलिकॉप्टरने येऊन 3 सभा मतदारसंघात घेतल्या। दीपकभाई आमदार झाले 2009, त्यानंतर 2009 मध्ये आमदार झाले, पण 2014 मध्ये हे शिवसेनेत गेले सोडून दीपक केसरकर, आणि पूर्णपणे नारायण राणेंची जी सिंधुदुर्ग आणि कोकणामध्ये किंवा महाराष्ट्राच्या राजकारणाची काय त्याची ताकद होती, त्यांची जी हे होती प्रतिष्ठा होती, ती पूर्णपणे इलेक्ट्रॉनिक मीडिया, प्रेस मीडिया यूज करून धुळीस मिळवली आणि दहशतवाद सिंधुदुर्गात नको त्या एका विषयावर नारायण राणेंचा पराभव झाला 14 साली ह्याच्यात कुडाळमध्ये। त्यानंतर हे दुसऱ्यांदा कोण दीपकभाई परत दुसऱ्या वेळी निवडून आले शिवसेनेतनं आणि ते शिंदे गटात गेले, आणि आता शिंदे गट हे कोण आपल्या भाजप आणि अजित पवार गट हे तिघेही आता एकत्र आहेत, आणि त्यामुळे भविष्यात लोकसभा कदाचित दीपकभाई केसरकर हे लोकसभा लढवतील आणि त्यासाठी त्यांना राणे साहेबांची गरज लागेल, म्हणून ही गुप्त भेट असेल। किंवा ज्याप्रमाणे आज सिंधुदुर्गात बोललं जातं त्याप्रमाणे आता ते दीपक केसरकर हे भाजपमध्ये प्रवेश करतील आणि भाजपच्या तिकिटावर लोकसभा लढवतील। नारायण राणेंचा विकास हा मुद्दाच कायम राहिलेला आहे। त्यांनी ज्यावेळी 2000 आमच्या या ठिकाणी आज परस्पर कट्टर आमचे विरोध, वैचारिक विरोध असतात सुद्धा नारायण राणे 91 मध्ये आल्यानंतर त्यांनी कोकणाच्या विकासासाठी नारायण राणेंचा इतर याचा संबंध नाही, पण नारायण राणेंचं हे नेहमीच स्वतः वैयक्तिक राणेच आहेत, यांचं धोरण कायमच विकासाचं राहिलेलं आहे आणि त्यांनी कायमच विकासाचं राजकारण केलं। त्यांनी जे त्यांना पोर्टफोलिओ मिळाले, राजकारण करण्याची संधी मिळाली, मुख्यमंत्री अल्पकाळात मुख्यमंत्री पद मिळालं, त्यावेळी त्यांनी या ठिकाणी विकासाचं राजकारण केलेलं आहे आणि त्याच्यामुळे विकासाचा प्रश्न असूच शकत नाही। या दीपकभाई आणि राणे साहेबांच्या भेटीत विकासाचा मुद्दा असू शकत नाही। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।